दिनांक 7 ऑक्टोबर 2018 रविवारी लातूर येथे अटल महाआरोग्य अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, पालकमंत्री संभाजी पाटील उपस्थित होते. लातूरला रुग्णांची संख्या वाढली असल्याने शासकीय रुग्णालयाचे विस्तारीकरण करणे गरजेचे आहे. 10 एकर जागा व त्याच्या विकासासाठी 100 कोटी रुपयांचा निधी तातडीने तरतूद 3 टप्प्यात करण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर केले. तर राज्यात दुष्काळी परिस्थिती भयंकर आहे. यावर्षी पाऊस कमी झाला, निसर्ग देखील परीक्षा घेत आहे. येत्या डिसेंबरपर्यंत पिकांचे पंचनामे पूर्ण होतील. आवश्यकता भासल्यास केंद्र सरकारची मदत घेऊ, पण शेतकऱ्याच्या पाठीशी भक्कम उभे राहू असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. ब्युरो रिपोर्ट, सुशील वाघमारे, महाभारत न्यूज, लातूर. आज खरतर या लातूर मध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रुग्णांची सेवा करण्याकरता मेडिकल कॉलेज आहे. सिव्हिल हॉस्पिटल आता या ठिकाणी नाही, कारण ते मेडिकल कॉलेज मध्ये संलग्नित झालं आणि म्हणून सिव्हिल हॉस्पिटलला जागा देण्याच्या संदर्भातली मागणी या ठिकाणी आली आहे. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, 1 महिन्याच्या आत सिव्हिल हॉस्पिटल करता जागा या ठिकाणी देण्यात येईल. त्यासोबत संभाजी भैया, आपण मागणी केली आहे, खरंय इथल्या मेडिकल कॉलेजच्या काही अडचणी आहेत. साधारणपणे इथल्या मेडिकल कॉलेजमध्ये काही मॉड्युलर ऑपरेशन थिएटर्स करायचे आहेत, ज्या ठिकाणी काही इक्विपमेंट्स आपल्याला घ्यायचे आहेत, ज्या ठिकाणी 200 खाटाच्या जी रुग्णालय आहे त्याच्या इमारतीचं विस्तारीकरण करायचं आहे, वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी करायचे आहेत आणि त्याकरता मोठ्या प्रमाणात खर्च आहे. साधारणपणे या मेडिकल कॉलेजच्या संपूर्ण कामांकरता 100 कोटी रुपयाचा खर्च आहे. मी तुम्हाला आजच आश्वस्त करतो, 3 टप्प्यामध्ये 100 कोटी रुपये लातूरच्या मेडिकल कॉलेजला देण्यात येतील. आपल्या जिल्ह्यावर, आपल्या मराठवाड्यावर दुष्काळाचं मोठं सावट आहे. या मराठवाड्याच्या पाठीमागे एक प्रकारे निसर्ग कोपलाय. निसर्गाशी देखील 2 हात आम्ही करतो, निसर्गाला देखील आव्हान देण्याचं काम आम्ही करतो. मागच्या वर्षी या ठिकाणी केवळ 80% पाऊस पडला, पण 80% पावसामध्ये देखील आम्ही मोठ्या प्रमाणात जलयुक्त शिवारच्या कामांच्या माध्यमातून शेतकऱ्याला दिलासा दिला, पिण्याच्या पाण्याला दिलासा दिला. आम्हाला वाटलं आता ठीक आहे, आता हे जमलं, तर यावर्षी निसर्गाने अजून परीक्षा घेण्याचं ठरवलं आणि यावर्षी राज्यामध्ये 77% पाऊस आणि मराठवाड्यामध्ये 70% पाऊस किंवा त्याहीपेक्षा कमी पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. या ठिकाणी निसर्ग देखील त्याचीच परीक्षा घेतो की ज्याच्याबद्दल निसर्गाला विश्वास असतो की याच्या दंडामध्ये जोर आहे आणि याच्या पाठीशी आशीर्वाद आहे. आणि म्हणून निश्चितपणे मी सांगतो, या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये देखील राज्य सरकार मागे हटणार नाही. पूर्णपणे आम्ही या मराठवाड्याच्या जनतेच्या पाठीशी उभा राहू. आता सगळे पंचनामे आमचे होत आहेत, त्या माध्यमातून 31 डिसेंबर पर्यंत टंचाईची संपूर्ण स्थिती हातात येईल, त्याची घोषणा केली जाईल. त्याच्यानंतर निश्चितपणे केंद्राची टीम बोलवून त्या माध्यमातून दुष्काळाची घोषणा केली जाईल. शेतकऱ्यांना देखील दिलासा दिला जाईल, त्यांना मदत दिली जाईल आणि त्यासोबत खऱ्या अर्थानं पिण्याच्या पाण्याची जी टंचाई आहे त्याच्यावर देखील आपण कारवाई करू. मला हा विश्वास आहे की आपण प्रामाणिकपणे जर आव्हानांचा सामना केला तर निश्चितपणे लोकांचे आशीर्वाद मिळतात आणि म्हणून हे आशीर्वाद देखील आम्ही प्राप्त करणार आहोत.